शेतकरी कर्जमाफीवरून विरोधक आज पुन्हा आक्रमक झालेले पाहायला मिळाले आणि सलग सहाव्या दिवशी विधिमंडळाच्या पायऱ्यांवर बसून विरोधकांनी सरकारविरोधात घोषणाबाजी केली. उत्तर प्रदेशमध्ये भाजपनं केलेल्या शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या बातमीची कात्रणं विरोधकांनी हातात धरली होती. दरम्यान आक्रमक विरोधकांमुळे सतत तहकूब होणारी दोन्ही सभागृह यामुळे अनेक कामं खोळंबली आहेत आणि त्यातच उद्या अर्थसंकल्पही सादर होणार असल्यानं कर्जमाफीच्या तिढ्यावर तोडगा काढण्यासाठी विधानसभा अध्यक्षांनी सर्वपक्षीय बैठक बोलावली आहे.